अजमुद्दीन कासम मुजावर, राहणार कडेपूर. शेतीची आवड असल्यामुळे मी मुंबई सोडून आज 5-6 वर्ष झालं शेती करण्यासाठी इथं गावी थांबलेलो आहे. पण शेतीची आवड असल्यामुळे खरोखरच शेती एक आपलं मेहनतीचं शरीराला बी प्राधान्य आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या वर्षी मी सुरुवातीला काही दुसऱ्या कंपनीचं औषध घेतलेलं, पण ती मला काय समाधानकारक मला वाटत नव्हतं. पण गेल्या वर्षी मी गणेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना प्लॉट दाखवला आणि त्या प्लॉटचे निरीक्षण केल्यानंतर त्यांनी मला आर्बेट कंपनीचं मला हे शुगर फास्ट मला औषध दिलं आणि ती मी आळवणी त्यांनी सांगितलं तसं मी आळवणी केली. आळवणी केल्यानंतर ज्या ऊसाला जो पाहिजे तसं समाधानकारक फुटवा चालू झाला आणि फुटवा असा होत होता की त्याचं पेरं एकदम जाडच कोंब निघत होतं. आणि इथून पुढे मी संपूर्ण गणेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली रेहान कृषी सेवा केंद्र यांच्याकडून औषध घेऊन ती संपूर्ण औषधाचे मतलब ऊसाचं त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी हा ऊस आज ऊसाचं पेरं बघा आणि याचा पत्ता बी बघा किती जाडा आहे. तर खरोखरच हे आर्बिट कंपनीचं औषध एक अतिउत्तम सेंद्रिय खतामार्फत बरोबर सारखं आहे. तर याला या खतामुळे काय जमिनीला बी काय त्रास मतलब अंश त्याचा जात नाहीये, मतलब अंश त्याचा जमिनीतला अंश शोषून घेत नाही. हे सेंद्रिय खत प्रमाणेच हे सेंद्रियच खत आहे. मी खोडव्याला सुद्धा औषध वापरलं. तर खोडव्याला औषध वापरल्यानंतर मी समजत होतो की बाबा आता खोडवं काय माझं ह्या वर्षी काय बरोबर होणार नाहीये. पण आर्बिट कंपनीचं औषध घेतल्यानंतर आज खोडव्याचा ऊस जे आहे ते एवढा जाडा ऊस आहे, पण तेही तुम्हाला नंतर दाखवतो. दुसरी गोष्ट, आता एक लागण माझी तोडण्यासाठी आलेली आहे. एक 13 महिन्याचा ऊस आहे. ते आता 28-29 कांड्यावर ऊस आहे. पर मी माझ्या समाधानासाठी एक दुसऱ्या ऊसाच्या फळातून 2 ऊस तोडले आणि माझ्या ऊसातले 2 ऊस तोडले. दोघांचं वजन केलं तर समोरच्या दुसऱ्या फळातला ऊस जो होता तो 32 कांड्यावर होता आणि माझा 28 कांड्यावर ऊस आहे. पण त्या 28 कांड्याचं मी वजन केलं तर 7 किलो 350 ग्राम भरला आणि 32 कांड्याचा ऊस 7 किलो भरला. म्हणजे वेट मध्ये बी वजनामध्ये बी फरक दाखवतोय. एवढं हे आर्बिट कंपनीचं महत्व आहे औषधामध्ये. म्हणजे टनेज वाढीसाठी बी औषध हे फार महत्वाचं आहे. आर्बिट कंपनीचं टनेज वाढीसाठी फार महत्वाचं औषध आहे. मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की आता मी तुम्हाला लागणीमध्ये स्वतः मी जाऊन आज बघत चेक बघतोय, चेक करून दाखवतोय. हे ऊसाची जाडी बघा, नंतर बघा हे कोंब जे नंतर सुटलेले आहे तर किती मोठे कोंब आहे ते पहा. जेणेकरून आज मेहनत करतोय तर काही ना काहीतरी स्वार्थ होत आहे. आणि आर्बिट कंपनीचं औषध हे सेंद्रिय खताप्रमाणेच आहे आणि सेंद्रिय खतच आहे ते. माझं नाव अजमुद्दीन कासम मुजावर, राहणार कडेपूर. मगाशी जे तुम्हाला जे मुलाखतमध्ये जे सांगितलं खोडव्याचं मी जे नाव घेतलं खोडवं, मला असं वाटत होतं की खोडवं माझं संपूर्ण जाईल, ह्या वर्षी काही माझा खोडव्यामध्ये दम नाही असं मला असं वाटत होतं. पण गणेश जाधव यांची मुलाखत घेऊन मी जे गणेश जाधवांना जे खोडवं दाखवल्यानंतर त्याने जे मला औषध जे दिलं आर्बिट कंपनीचं रेहान कृषी सेवा केंद्रामधून, त्याच्यामार्फत जे औषध जे दिलं ते औषध मी ज्यांनी सांगितलं तसं त्या हिशोबाने मी पाण्यामध्ये पाणी सोडलं. 2-3 वेळा पाणी खोडव्यामध्ये सोडलं. सोडल्यानंतर जर ऊसाची जी जाडी खोडव्याची की एकदम असंच मी एक कारखान्याची टोळी इथं आली आणि विचारले, बाबा मालक हे लागण आहे का खोडवा काय आहे हो? तर मी म्हणलं खोडवा आहे. अहो लागणीचा ऊस असा नाही, असा खोडव्याचा ऊस आलेला आहे असं मला ऊस तोडवाल्याने सांगितलं. हे कशामुळं तर आर्बिट गणेश जाधवांच्या मार्गदर्शनाखाली आर्बिट कंपनीचं औषध मी वापरल्यामुळे रेहान कृषी सेवा केंद्र यांच्याकडून औषध घेऊन मी जे कडेपूर यांच्याकडून जे औषध घेऊन मी जी सोडलं ना, आणि कमीत कमी 3 वेळा मी औषध हे आळवणी सोडली पाण्यामधून. जे ऊसाची जी जाडी जी मला पेरं जी जाडलं समाधानकारक खोडव्याचं सुद्धा ऊस मला आज समाधानकारक वाटत आहे. समोर दिसत आहे आणि हा ऊस बघा, जाडी बघा त्या ऊसाची किती आहे. खोडव्याची जाडी आहे. लागणीची बी एवढी जाडी नसते पण एवढी खोडव्याची जाडी झालेली आहे. कशामुळे तर आर्बिट कंपनीच्या औषधामुळे. गणेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली रेहान कृषी सेवा केंद्र यांच्याकडून मी औषध घेतलेलं आहे.